कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. आणि मी आज ना तुम्हाला बेसनचे लाडू ना कमी तूप वापरून आणि ज्यांना काही जणांना आवडत नाही बेसनचे लाडू, पण मी माझ्या पद्धतीत जर बनवलात तुम्ही ना नक्कीच खाल तुम्ही. आणि मी ना अशा प्रकारे आता मी बेसनचे लाडू तुम्हाला बनवून दाखवणार. हे बेसन घेतलंय मी, म्हणजे मी काय केलं, चण्याची डाळ असते ना ती मी भाजून चक्कीवर घरघंटीवरून दळून आणली आहे. तसं हे जाडसर पीठ आणायचं, एकदम बारीक नाही करायचं, असं थोडंसं जाडसर ना असं ठेवायचं. आणि ना याच्यासाठी मी अर्धा वाटी रवा घेतलाय. मी रवा ना याच्यात ना भाजून टाकणार आहे, कारण काही लोक त्याच्यामध्ये मिक्स करून भाजतात. तसं नाही, मग तो दाताना ना कचकचीत लागतो. मग तुम्ही नुसता वेगळा भाजून घ्यायचा तो तुपामध्ये, मग चांगला लागतो. तर मी हा रवा घेतला अर्धी वाटी, आणि हे तूप घेतलंय. तर तूप आता मी दाखवेन तुम्हाला किती कसं लागतंय ते, कारण मी कमी तुपामध्ये करणार आहे, भाजणार आहे. तर आता आपण करूया सुरुवात. तुम्हाला ना बेसनचे लाडू कसे बनवायचे ना ते ह्याच्यात सिक्रेट टिप आहे, ते दाखवणार. म्हणून माझा व्हिडिओ ना शेवटपर्यंत स्किप करू नका. चालू मध्ये मी तुम्हाला असं काय काय चेंजेस होतात ते दाखवत जाणार आहे, तर तुम्ही स्किप करू नका मेन म्हणजे. तर मी आता पहिलं काय करणार माहितीये, बेसन टाकून ना पहिलं असं थोडंसं रोस्ट करून घेणार, भाजून घेणार, आणि नंतर मग ना डालडा टाकणार आहे. कारण आपण डाळ भाजूनच आणलेली, पण पहिलं ना कमी तुपामध्ये मी तुम्हाला दाखवते ना कसे बनवायचे ते. तर मी ह्याचं देशी गोवर्धनचं तूप घेतलंय. तुम्ही वनस्पती घी पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे ना मी असं रोस्ट करून पहिले भाजून घेणार आहे बेसन. आणि थोडंसं असं भाजलं ना, आणि ढवळत राहायचं सारखं कंटिन्यू, असं थांबायचं नाही. आणि थोडंसं असं भाजत आलं ना की मग हे तूप टाकणार आहे. मग त्याच्यामुळे तूप कसं कमी लागतं आणि वेळ पण नाही लागत. हे सर्व भाजायला एक अर्धा तास जातो. कंटिन्यू बारीक गॅसवरती ना अर्धा तास भाजत राहायचं. फास्ट नाही गॅस करायचा. फास्ट गॅस केलात ना तर काय होणार माहितीये, ते करपणार, आणखी नंतर मग त्याची टेस्ट कडवट लागणार, चांगले नाही लागणार लाडू. म्हणून मंद आचेवरती ना असं सारखं असं परतत राहायचं. हे बघा असं. हे बघा मी आता ना हे बघा मी आता ना ड्राय असं थोडंसं भाजून घेतलं ना. मी आता ना तूप टाकते. पहिली 1 वाटी टाकते, कारण थोडं थोडं टाकायचं, ते एकदम नाही टाकायचं. नंतर मग ते भाजल्यानंतर तूप सुटतं ना पिठाला, म्हणून थोडं थोडं टाकायचं. आता मी पहिली 1 वाटी टाकते, नंतर टाकते, मग थोडं थोडं टाकून भाजायचं असं. पहिली 1 वाटी मी तूप टाकलंय. आता अजून मी टाकते 1 वाटी, आणि नंतर असं कंटिन्यू ना असं ढवळत राहायचं. जवळजवळ त्याला भाजायला ना अर्धा तास लागतो. बारीक गॅसवरती भाजत राहायचं, करपवायचं नाही. ते करपलं की म्हणजे लाडू टेस्टी नाही लागणार, कडवट लागणार. आणि ना ह्या लाडवांचा एक किस्सा सांगू का तुम्हाला. मी माझं लग्न झालं ना तेव्हा पहिलीच दिवाळी होती, आणि मुंबईमध्ये राहत होती ना मी, मुंबऱ्यामध्ये राहायची. मुंबऱ्यामध्ये मी राहायची. तर पहिलीच दिवाळी माझी होती, आणि मला काय हे असले पदार्थ मला जास्त करून असं जास्त काही येतच नव्हतं. आता बेसनचे लाडू बनवायचे होते. मग काय करायचं, माझी एक मैत्रीण आहे ना मुंबऱ्यामध्ये, तिची सासू होती. तिला म्हटलं का बेसनचे लाडू कसे बनवायचे. ती बोलली बेसन घ्यायचं, तूप घ्यायचं आणि भाजायचं. थंड झाल्यावर पिठी साखर टाकायची आणि एकत्र करायचं. आता मला काय अंदाज नाही ना प्रमाण किती काय हवंय तुपाचं पिठाचं. मी काय केलं, जास्त तूप टाकून ना आता भाजते ना तसं भाजत होती, पण तुपाचं प्रमाण झालं जास्त. आणि जेव्हा मी परातीत काढलं ना तर पूर्ण 2 दिवस ते सुकत नव्हतं, थलथलीत पातळ राहिलं, एकत्र आलंच नाही, कारण ते तुपाचं प्रमाण जास्त झालेलं. म्हणून तूप कधी जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून भाजायचं. आणि नंतर मग ना ते लाडू तयार झालेच नाही. मग मी दुसऱ्या दिवशी ना कचऱ्याच्या डब्यात टाकलं, कारण हे मिस्टर आणि दीर राहायचे ना, हे लोक कामावर गेल्यावर गपचूप कचऱ्याच्या डब्यात टाकलं. आणि नंतर मिस्टर बोलत होते बेसनचे लाडू करणार होती ना, काय झालं. मी म्हटले नाही केले.
मग नंतर दुसऱ्या वर्षी मी नाही ट्राय केली, कारण तेवढं सर्व वेस्ट गेलं ना माझं. एवढं महागडं तूप बी किती महाग असतं ते, वेस्ट गेलं. मग मी काय केलं माहितीये, दुसऱ्या वर्षी मुंबऱ्यात माझी मैत्रीण होती शंकर मंदिरला. आता बिचारी ती ऑफ झाली, म्हणजे वर्ष झालं तिला, 1-2 वर्ष झाली तिला ऑफ झाल्यावर. मेस्त्री म्हणून संगीता मेस्त्री, ती खूप माझी खास मैत्रीण होती. आणि मग तिला म्हटले का मला बेसनचे लाडू बनवायचे, तुम्ही माझ्या घरी याल का? सर्व मीच करेन, फक्त मला प्रमाण दाखवा कसं बनवतात ते. आणि तेव्हा तिने मला सर्व ते प्रमाण दाखवलं आणि तेव्हापासून मी बनवायला लागली दर दिवाळीला. मग आता मला इझी जातात बनवायला. मग कारण काय माहितीये, हे सर्वांनाच जमत नाही, म्हणून योग्य प्रमाण घेऊन ना हे बेसनचे लाडू करायचे. मग जास्त तुपाचा पण ना वापर करायचा, नंतर ते तूप सुटतं पण ना त्याला. हा, हे बघा अशा पद्धतीनं असं चांगलं भाजून घ्यायचं, जास्त करपूस नाही करायचं. हे बघा हे चांगलं भाजलंय. आता मी काय करणार माहितीये, असं थोडंसं ना पाणी मारलं ना असं की दाणेदार असं रवाळ बनतं. मी आता ना हे बघा हे 3 चमचे पाणी घेतलं. हे बघा आता हे लांब उडणार आहे पाणी. हे बघा हे ना असं हे करायचं, 3च चमचे, जास्त नाही घ्यायचं. आता ते ना कसं फुलणार बघा, असं रवाळ एकदम होणार. लाडू कसे असे रवाळ बनतात. थोडं काही लोक दूध वापरतात, पण मी दूध का नाही वापरलंय माहितीये, की ते जास्त दिवस झाले की म्हणजे त्या लाडवाची चव बदलते. म्हणून आपण जास्त दिवस ठेवायचे असेल तर मग ते पाणी यूज करायचं. दूध टाकलं तर मग नंतर जास्त, हे बघा एकदम हे झालं, पाणी टाकल्यावरती ना असं फुललं ते एकदम. रवाळ कसं असतं तसं स्ट्रक्चर बनलंय ते. हे झालंय. पाणी मारल्यानंतर ना लगेच नाही उतरवायचं, 1-5 मिनिटं परत भाजून घ्यायचं चांगलं आणि नंतर उतरायचं. आता मी ना हे परातीत ओतून घेते आणि थोडं उरलंय ना, कारण कढई छोटी होती ना, दुसऱ्या टप्प्यामध्ये करणार हे दुसरं उरलेलं आहे ते. मग ते सर्व झालं ना भाजून, तर मी तुम्हाला एकदम दाखवते. आता हे झालंय, मी गॅस बंद करते आणि याच्यात परातीत ओतून घेते. मग आता हे दुसरं घेते भाजायला. मी आता ह्याच कढईमध्ये काय करते, अर्धा वाटी रवा घेतलेला ना याच्यामध्ये टाकायला, तो भाजून घेते. हा ना सेपरेट भाजायचा, त्याच्यात पिठामध्ये नाही भाजायचा, कारण तो चांगला नाही भाजला जात आणि मग दातामध्ये ना असं चरचरीत लागतो. मग हा सेपरेट भाजून नंतर त्याच्यात टाकायचा. ही सिक्रेट टिप आहे, कारण तुम्ही जर असं डायरेक्ट जर पेटामध्ये टाकून भाजलात ना तर दातात असं चरचरीत असा लागतो. आणि असं तुम्ही भाजून जर टाकलात ना तर चरचरीत नाही लागत. आणि हा का टाकतात रवा, की हे पीठ बेसनचं असतं ना, असं नुसतं लाडू खाल्ले बेसनचे केले ना, खाते वेळी असे टाळ्याला चिपकल्यासारखे होतात. मग अशी जर हे केलं ना अशा पद्धतीत तर ना एकदम चांगले वाटतात. आणि जी न खाणारी सुद्धा बेसनचे लाडू खातात अशा पद्धतीत केले तर. ही सिक्रेट टिप आहे, म्हणून तुम्ही स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ माझा बघत जावा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी बेल वाजवायला विसरू नका. तर तुम्ही जर बेल वाजवली, सबस्क्राईब केलात तर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशा पद्धतीत हा रवा ना चांगला असं भाजून घ्यायचा, लालसर करायचं, चांगलं भाजून घ्यायचा आणि नंतर ह्याच्यात मिक्स करायचं. बघा मंडळी, अशा पद्धतीत ना हे बेसन मी भाजून घेतलं. हा बघा अर्धा वाटी मगाशी तुम्हाला रवा दाखवला ना, तो मी भाजून घेतला सेपरेट. आता ह्याच्यात टाकला आणि हे 2 टप्प्यामध्ये मी भाजून घेतलं. आता हे सर्व ना मी एकत्र करणार. हे असं ना सर्व एकत्र करणार आणि थंड झालं ना मग मी पिठी साखर टाकणार आणि मग वळायला घेणार. आता एक 5-10 मिनिटासाठी मी असं थंड व्हायला ठेवणार आहे. आता हे सर्व रवा बिवा टाकल्यानं असं एकजीव करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं असं. आणि नंतर मग थंड झाल्यावर ना असं थोडंसं असं घट्ट झाल्यावर मग पिठी साखर टाकायची. ते मी तुम्हाला दाखवणारच आहे कधी टाकायची. आता हे मी प्रमाण सांगते तुम्हाला. हे ना 7 वाटी मी बेसन घेतलेलं होतं. हे ना मी 7 वाटी बेसन घेतलेलं होतं याच्यामध्ये आणि अर्धा वाटी रवा घेतलेला, बारीक रवा. आणि आता मी 4 वाटी तूप लागलंय ह्याला, असं मी प्रमाण घेतलं. आता पिठी साखर आहे ना ती मी किती टाकणार ते तुम्हाला नंतर टाकते वेळी दाखवते किती प्रमाण टाकणार आहे ती. कारण आता हे जरा थंड होऊ दे, मग पिठी साखर टाकते आणि नंतर मग आपण याच्यात ड्रायफ्रूट टाकणार आहोत आणि वेलची टाकणार. बस हे बघा झालं. आता हे थंड झालंय. हे अशा प्रकारे ना असं ढवळून घ्यायचं.
हे. आणि हे बघा एवढं जास्त पातळ नाही ठेवायचं, असं सुकं एवढं घट्ट तूप कमी वापरला की बरोबर होतं ते. आता हे थंड झालंय. आता ह्याच्यात आपण काय करणार माहितीये, ह्याच्यात मी ते जायफळ आणि थोडी सुंठ अशी तयार केलेली होती पावडर, ती टाकते. आणि जायफळ ह्याच्यासाठी टाकतात, आता आपण ते लाडू खातो ना, पोटात म्हणजे बिघडू नये, जुलाब बिलाब होऊ नये ह्याच्या, आणि स्वाद स्मेल पण छान येतो. हे ड्रायफ्रूट टाकते, म्हणजे ह्याच्यात काय आहे, बदाम आहे, काजू आहे आणि मनुका आहे. मनुकाला काय बोलतात आपण अजून वेगळं ना, वेलची पावडर टाकते मी. वेलचीने कसा लाडवाला वास येतो ना, स्मेल चांगला वाटतो. थोडंसं टाकायचं. आणि हे बघा मी आता ना हे ड्रायफ्रूट टाकले, सर्व एकत्र केलंय एक. आणि आता मी वरून आता पिठी साखर टाकणार आहे. मग आता मी पहिली ही 1 वाटी घेतली आहे. ही दुसरी वाटी. आधी 2 वाट्या टाकून ना आपण बघू किती, म्हणजे कसं अचूक प्रमाण कळेल ना ते किती पाहिजे ते. जास्त नाही लागणार, जास्त गोड चांगलं नाही ते बरोबर वाटत. हां हे बघा, हे आता ना मी सर्व ना ड्रायफ्रूट थंड झाल्यानंतर ड्रायफ्रूट, पिठी साखर, हे सुंठ आणि जायफळ असं एकत्र करून, जायफळ पावडर करून ना असं याच्यामध्ये एकजीव सर्व केलंय. आणि मी आता ना लाडू वळायला घेते. तर मी तुम्हाला याचं परफेक्ट प्रमाण सांगते, काय काय कसं घेतलंय ते. हे ना 7 वाट्या मी बेसन घेतलंय, अर्धी वाटी मी रवा घेतलाय, 4 वाटी मी तूप घेतलंय आणि 3 वाटी पिठी साखर लागली आहे. परफेक्ट प्रमाण आहे. आणि आता असे वळवायला घ्यायचे. हे बघा असे ना, असे मग असे केले ना, असे मग चांगले गोल असे येतात एकदम. हे बघा असे. बेसन ना चांगलं भाजलं ना की ते चांगले टेस्टी लागतात, नाही तर मग ते चांगले नाही लागत कच्चं ठेवलं तर. अशा प्रकारे बनवायचे. मी ना सर्व झाले की तुम्हाला दाखवते. नमस्कार मंडळी. मग हे बघा अशा टाईपमध्ये मी आता लाडू केले आहेत बेसनचे. तर तुम्ही पण असे माझी टिप वापरून तुम्ही करत जावा. आणि कसं माहितीये, जास्त म्हणजे असं पातळ असते पण करू नका, मग पेढ्यासारखं दबणार ते. आणि जर तसं वाटलं ना तर परत थोड्या वेळाने थंड झाला परत गोल फिरवा, मग ते होतील व्यवस्थित, पेढ्यासारखे नाही दिसणार तुम्हाला. आणि माझे व्हिडिओ बघण्यासाठी ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीवर बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि अशाच माझे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला मनाली वांगणकर रेसिपी, मालवणी रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा.